शिवसेनेच्या संजय युवध टीमने कुपवाडमध्ये 500 कुटुंबांना केले मोफत भाजीपाला किटचे वाटप। उपजिल्हा प्रमुख महादेव मुगदुम यांच्या प्रयत्नाने शेकडो कुटुंबांना धान्याचे केले वाटप। शहर प्रमुख रुपेश मोकासी यांच्यातर्फे भाजीपाला प्रदान। शिवसेना जिल्ह्यात ठरला मदतीत अग्रेसर। कोरोनाला हरवण्यासाठी सांगली जिल्ह्यात शिवसेना मदतीसाठी पोहोचली वाड्यांवस्त्यावर। शिवसेनेचे सर्व मावळे हिरिरीने या युद्धात होत आहेत सहभागी। महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी महाराष्ट्रातल्या तमाम जनतेची काळजी घेत असताना केलेल्या आव्हानास प्रतिसाद म्हणून गेले महिना दीड महिना झाला। सातत्याने आम्ही लोकांच्या सेवेमध्ये आहे। अन्नधान्याच्या माध्यमातून, पालेभाज्याच्या माध्यमातून, औषधांच्या माध्यमातून जसं जसं शक्य आहे त्या त्या प्रमाणामध्ये मदत वाटपाचं काम हे गेली दीड महिना अविरतपणे आमचे शिवसैनिक मावळे पदाधिकारी माझ्याबरोबर करत आहेत। परवाच कालच सांगली येथील कुपवाडमध्ये शिवसेनेचे आमचे उपजिल्हा प्रमुख सन्माननीय महादेवजी मगदुम यांच्या माध्यमातून 300 ते 400 कुटुंबांना आपण त्या ठिकाणी मोफत धान्याचं वाटप अतिशय चांगल्या पद्धतीनं सोशल डिस्टन्सिंगचा वापर करून केलेला आहे। त्याचबरोबर शहर शिवसेनेचे शहर प्रमुख सन्माननीय रुपेश मोकासी यांच्या माध्यमातून जवळजवळ 400 ते 500 कुटुंबांना किमान 10 दिवस पुरल एवढा पालेभाज्या त्या ठिकाणी मोफत वाटप करण्यात आलेले आहेत। असं काम सांगली असो, मिरज असो, कुपवाड असो, तासगाव असो, सर्व तालुक्यांमध्ये, खानापूर तालुक्यात तर, कडेगाव तालुक्यात तर गेली 1 ते 1.5 महिना आमचे सतीश निकम आणि बरोबर आम्ही या ठिकाणी सातत्यानं करतोयच। हे उपकार नाही, हे कर्तव्य आहे। एक माणसाप्रती माणुसकीचं कर्तव्य दाखवण्याची वेळ खऱ्या अर्थानं आता येऊन ठेपलेली आहे। मी आपल्याला आवाहन करतो, या चॅनलच्या माध्यमातून आपल्याला आवाहन करतो की आपणसुद्धा आपल्या जवळ राहत असलेल्या, शेजारी राहत असलेला आपण त्या ठिकाणी एखाद्या कुटुंबाला आपल्यापासून मदत होईल याची काळजी घ्या। आपल्याला शक्य नसेल तर ती मदत आमच्यापर्यंत पोचवा। योग्य कुटुंबांना, गरीब कुटुंबांना मदत पोचवण्याचं काम आम्ही निश्चित करू आणि लवकरच ही महामारी संपेल आणि आपलं जीवन पूर्वत होईल अशी आपण या ठिकाणी ईश्वरचरणी प्रार्थना करूया। आणि आपण सगळे परत एकदा घरामध्ये राहून या कोरोनाला हरवण्यासाठी सोशल डिस्टन्सिंगचं पालन करून शासनाच्या सूचनांचं पालन करूया।